Hello student, welcome back in HSC Board Question Bank Series, lecture number 3. Today we are going to deal with appeal writing question number 4D. विद्यार्थी मित्र हो, question number 4D is deal with appeal and there are two more or questions for that, review and blog writing. Question number 4D मध्ये appeal या प्रश्नाबरोबर रिव्ह्यू ऑफ द फिल्म ऑर बुक किंवा ब्लॉग रायटिंग हे 2 और क्वेश्चन असणार आहेत. हा प्रश्न एकूण 4 गुणांसाठी असणार आहे. त्याचा असेसमेंट क्रायटेरिया पुढील प्रमाणे आहे पहा. प्रेझेंटेशन ऑफ कंटेंट 2 मार्क्स, कन्व्हिन्सिंग लँग्वेज 1 मार्क, मोटिवेशनल मेसेज 1 मार्क असा एकूण हा 4 गुणांसाठी प्रश्न असणार आहे. सुरुवातीला अपील म्हणजे काय हे आपण पाहूया. व्हॉट इज ॲन अपील रायटिंग? An appeal is used to create social awareness. It is mainly done to create awareness about social problems amongst the people. The appeal handouts encourage them to deal with the social problem and to encourage them to take active part in campaign, drive, movements, missions or rally. अपील लेखन म्हणजे आपल्याला असं म्हणता येईल की अपीलचा उपयोग सामाजिक जागरूकता निर्माण करण्यासाठी केली जाते. हे लोकांच्यामध्ये सामाजिक समस्येबद्दल जागरूकता निर्माण करण्यासाठी तयार केलं जातं किंवा लिहिलं जातं. अपील ज्याला हँडआउट्स म्हणता येईल, लोकांना समस्येचा सामना करण्यासाठी विविध पद्धतीचे कॅम्प, मोहीम, ड्राईव्ह, वेगवेगळ्या मोहिमा किंवा रॅली इत्यादीमध्ये सक्रिय आणि उत्स्फूर्त सहभाग घेण्यासाठी प्रोत्साहित केलं जातं आणि अशी माहिती देणारं हँडआउट्स म्हणजे हे रॅली आहे. फ्रॉम एक्झाम पॉईंट ऑफ व्ह्यू याची आपण जर वर्गीकरण केलं तर आपल्याला अशा पद्धतीने करता येईल की वेगवेगळे अपील्स याच्यामध्ये सोशल अवेअरनेस कॅम्पेन, फंड्स ऑर रॅलीज, डोनेशन, चॅरिटी अशा पद्धतीचे अपील्स आपल्याला विचारले जाऊ शकतात. विषय कशा पद्धतीचे असू शकतात पहा. सोशल अवेअरनेसमध्ये किंवा कॅम्पेनमध्ये पोलिओ अवेअरनेस कॅम्प, से नो ड्रग्ज कॅम्पेन, क्लिनलीनेस कॅम्पेन, लिटरसी अवेअरनेस कॅम्पेन, सेव्ह बेबी गर्ल अवेअरनेस कॅम्पेन किंवा एखाद्या फंडसाठी सुद्धा आपल्याला अपील रॅली ही अपीलसाठी विचारली जाऊ शकते. ब्लाइंड रिलीफ फंड रॅली, फ्लड रिलीफ फंड रॅली, रन ऑर अगेन्स्ट रॅलीज काही आहेत. त्याच्यामध्ये गुटखा रॅली, टोबॅको, अल्कोहोल रॅली, एन्व्हायरमेंट प्रोटेक्शन रॅली, लाफ्टर क्लब कॅम्प अशा पद्धतीच्या फंड आणि रॅलीज याच्यामध्ये विचारल्या जाऊ शकतात. काही अपील या डोनेशन किंवा चॅरिटीसाठी तयार केल्या जातात. याच्यामध्ये ब्लड डोनेशन, आय डोनेशन, ऑर्गन ऑर प्लाझ्मा डोनेशन, चॅरिटी फॉर कॅन्सर किंवा फूड डोनेशन अशा पद्धतीच्या अपील्स ह्या आपल्याला तयार कराव्या लागतात. मग अशा अपील तयार करत असताना त्या कोणकोणत्या मुद्द्यांच्या आधारे तयार कराव्या लागतात प्लीज सी. विद्यार्थ्यांनी कोणत्याही विषयावरती एखादं अपील विचारल्यानंतर खालील मुद्द्यांच्या आधारे किंवा पॉईंटच्या आधारे अपील लिहिण्याचा प्रयत्न करायचा आहे. पहिला पॉईंट आहे अपील ही चौकटीतच लिहावी. पूर्ण उत्तर लिहून झाल्यानंतर विद्यार्थ्यांनी त्या उत्तराला चौकट करावयाची आहे. अपीलची सुरुवात याच्यामध्ये काही मुद्दे महत्त्वाचे आहेत. त्यातला पहिला मुद्दा आहे स्लोगन ऑर टायटल. आवाहन ज्याला आपण अपील म्हणतो, पत्रकाची सुरुवात विशिष्ट स्लोगन घोषवाक्याने करावी. शक्यतो ते कॅपिटल व ठळक अक्षरामध्ये आणि अपीलच्या बरोबर मध्यभागी असं लिहायचं आहे. आता तिसरा महत्त्वाचा पॉईंट आहे आपण एखाद्या विषयावरती अपील रायटिंग करत असताना त्या विषयासंदर्भात अपील ही 2 ते 3 ओळीमध्ये करायचं आहे. मग याच्यामध्ये कोणता समावेश आहे पहा. एखादी अपील लिहित असताना ज्याला आपण आवाहन पत्रक असं म्हणणार आहे, याच्यामध्ये आपण कशाची अपील करणार आहे, त्याचा उद्देश आणि हेतू हा 2-3 ओळीमध्ये लिहिणं हे अत्यंत महत्त्वाचं आहे. आपण याचं उदाहरण पुढे पाहणार आहे. चौथा मुद्दा असू शकतो बा त्याच्यामध्ये व्हेन्यू, टाईम अँड प्रोग्रॅम. आवाहन किंवा एखादी रॅली असेल त्याचा वेळ, दिवस, दिनांक किंवा फेरीचा मार्ग काय आहे किंवा कार्यक्रमाचं नियोजन कसं आहे याच्याबद्दल डिटेल्स याच्यामध्ये द्यायचे आहेत. पाचवा मुद्दा असा विचारला जाऊ शकतो होस्ट ऑर फेमस पर्सनॅलिटी. जर आपल्याला सांगितलं असेल की या कार्यक्रमामध्ये एखादी मेन गेस्ट आहे किंवा फेमस पर्सनॅलिटी लीड करणार आहे, तर या कार्यक्रमामध्ये प्रमुख व्यक्ती कोण येणार आहे किंवा त्याचं नेतृत्व कोण करणार आहे हे विद्यार्थ्यानं विषयाला अनुसरून त्या त्या क्षेत्रातील व्यक्ती निवडायच्या आहेत. उदाहरणार्थ एखादा प्रसिद्ध अभिनेता, खेळाडू असेल, राजकारणी, लेखक, सामाजिक कार्यकर्ते किंवा गायक इत्यादींची नावं
त्या रॅलीसाठी किंवा डोनेशन फंडसाठी उपस्थित राहणार आहे असं आपण सेंटेन्स लिहू शकतो. अपीलमध्ये आव्हानपत्रकामध्ये आपण पुढचा पॉईंट वापरू शकतो. मेक अँड पर्सेसिव्ह अपील. लोकांना या कार्यक्रमामध्ये या डोनेशन असेल किंवा कॅम्पमध्ये सहभागी होण्यासाठी आपण विनंती करायची आहे किंवा काही कार्यक्रम डोनेशनचे असतील तर सरळ हाताने मदत करावी, जागृती बाळगावी, अशा पद्धतीचं आवाहन करणं अत्यंत महत्त्वाचं आहे. बऱ्याच वेळेला अपीलमध्ये तुरळक किंवा त्रोटक माहिती दिली जाते. ते अपील न होता एखाद्या विशिष्ट कार्यक्रमाचं ते पोस्टर होऊ शकतं. पोस्टरपेक्षा अपील हे थोडंसं विस्तृत स्वरूपामध्ये मांडलेलं असतं, हे विद्यार्थ्यांनी लक्षात घ्यायचं आहे. काही अपील्समध्ये आपण डिक्लेअर गिफ्ट हा सुद्धा पॉईंट वापरू शकतो. काही अभियानामध्ये प्रोत्साहनपर बक्षीस जाहीर केले जाते, त्याबद्दलसुद्धा एखादं वाक्य आपण लिहू शकतो. उदाहरणार्थ स्वच्छता अभियानमध्ये प्रथम क्रमांक आल्यानंतर कोणतं बक्षीस आहे हे सुद्धा आपण त्याच्यामध्ये जाहीर करू शकतो. अर्थात हे मुद्दे त्या त्या विषयाला अनुसरून आहेत. प्रत्येक मुद्द्यांचा समावेश हा एखाद्या अपीलमध्ये होईल असं नाही आहे, परंतु या मुद्द्यांच्या आधारे आपल्याला अपील लिहिता येते. इम्पॉर्टन्स ऑफ प्रोग्रॅम. यामध्ये आपण एखादी अपील तयार करत असताना त्या कार्यक्रमाचं थोडक्यात महत्त्व, अर्थात हे जे मुद्दे आहेत ते पहा, ते स्लोगनच्या आधारे एखाद्या दुसऱ्या ओळीमध्येच आपण लिहायचं आहे. हे कार्यक्रमाचं महत्त्व आपण पटवून सांगायचं आहे. लोकांना सहभागी होण्याचं आव्हान त्या वाक्यामध्ये असायला हवं. 9वा पॉईंट आहे सिग्नेचर लाईन. आव्हानपत्रकाच्या शेवटी आकर्षक असे आव्हानात्मक वाक्य ठळक आणि मोठ्या अक्षरामध्ये लिहावयाचं आहे. आणि 10वा लास्ट पॉईंट आहे प्रमोटेड ऑर सपोर्टेड बाय. शेवटी उजव्या कोपऱ्यामध्ये एखादा कार्यक्रम असेल, डोनेशन असेल, निधी किंवा रॅलीचं आयोजन करत असताना कोणी हे आयोजन केलेलं आहे त्याचं नावसुद्धा त्या ठिकाणी द्यायचं आहे. आपल्याला या पॉईंटच्या आधारे एखादं आव्हान कसं तयार करता येतं हे आपण एक उदाहरणासह स्पष्ट करूया. फॉर एक्झाम्पल फेब्रुवारी 2020च्या एक्झाममध्ये विचारलेलं आहे पहा. इन द हॉरिबल फ्लड सिच्युएशन द केरला स्टेट उत्तराखंड सफर्ड अ ह्यूज लॉस. युअर ऑर्गनायझेशन हॅज अ रॅली टू प्रेज फंड्स to help flood affected people to contribute the funds. केरळ आणि उत्तराखंडमध्ये पुराचं थैमान मांडलेलं होतं आणि त्यांच्या मदतीसाठी आपल्याला फंड एकत्र गोळा करायचे आहेत. यासाठी आपल्याला लोकांना फंड देण्याचं आवाहन करायचं आहे. मग याच मुद्द्यांच्या आधारे आपल्याला अपील कशा पद्धतीने लिहिता येईल पहा. प्लीज सी. विद्यार्थी मित्र हो, आपण सुद्धा अशाच पद्धतीनं परीक्षेमध्ये अपील रायटिंग हे करायचं आहे. सुरुवातीला पहिला पॉईंट आहे फ्रेम. चौकट आपण सगळ्यात शेवटी करून घ्यायची आहे. इथं मी थोडंसं ब्रेक करून दाखवलेलं आहे. दुसरा पॉईंट आहे टायटल. टायटल हे सर्वसामान्य अक्षरांच्या पेक्षा थोडंसं ठळक अक्षरामध्ये लिहायचं आहे. कॅपिटल अक्षरामध्ये लिहिलं तर चालेल. उत्तराखंड रिलीफ फंड किंवा रॅली डोनेट व्हॉलंटियर, दोन्हीपैकी एक टायटल दिलं तर चालेल. आता अपील हे सगळ्यात महत्त्वाचं आहे की एक्झाममध्ये आपण अपील करणं हे फार महत्त्वाचं आहे. फ्रेंड्स, वी अरेंज्ड अ रॅली टू रेज फंड्स फॉर विक्टिम्स ऑफ द फ्लड्स इन उत्तराखंड. वी नो इन जून 2013 अ मल्टी डे क्राउडबर्स्ट सेंटर्ड ऑन द नॉर्थ इंडियन स्टेट 3 ऑफ उत्तराखंड caused devastating floods and landslide. More than 5,000 of people lost their lives and many more feared to be lost. 4,000 villages have affected. Come and help join us in this rally. आपण थोडक्यात सांगितलेलं आहे की उत्तराखंडमध्ये 2013 या ठिकाणी जूनमध्ये जो मोठा पूर आलेला होता, याच्यामुळं जवळजवळ 5,000 लोक हे त्या ठिकाणी हरवलेले आहेत, गायब झालेले आहेत आणि 4,000 खेड्यांना याचा धोका पोचलेला आहे. आणि यांच्या मदतीसाठी आपण रॅलीचं नियोजन केलेलं आहे आणि आपणास येण्याची विनंती, आमच्या रॅलीला जॉईन व्हा अशी आपण अपील केलेली आहे. थोडक्यात विद्यार्थी मित्र हो, अपील याच्यामध्ये आपण हा पॉईंट लिहायचा नाही आहे, परंतु अशा पद्धतीची अपील करणं अत्यंत महत्त्वाचं आहे. चौथा मुद्दा कोणता आहे पहा. स्वतंत्र ओळीला सुरुवात करायची आहे. रॅली फ्रॉम लीड्स कॉन्फरन्स हॉल टू गांधी मैदान जयसिंगपूर ऑन 21 जून 2013. काल्पनिक डेट टाकलेली आहे. टाईम 10 AM to 2 AM. पाचवा आहे फेमस पर्सनॅलिटी. आपण एखादा रेफरन्स लिहू शकतो. थोडक्यात लिहायचं आहे ऑनरेबल अण्णा हजारे विल लीड द रॅली.
6वा मुद्दा आहे मेक अपील, परंतु या ठिकाणी स्लोगन किंवा थोडक्यात अपील करायचे आहे. उदाहरणादाखल दिले पहा, रिअलाइज युअर ड्युटीज, कम अँड जॉइन अस, डोनेट जनरसली टू द नोबल कोज ऑर कॉज. मुद्दा क्रमांक 7 आहे गिफ्ट. गिफ्टसाठी आपण रॅलीमध्ये म्हटलेलं आहे, पार्टिसिपंट विल बी गिफ्टेड विथ कॅप अँड टी शर्ट. 8वा मुद्दा आहे इम्पॉर्टन्स ऑफ प्रोग्रॅम. आपण त्याचं महत्त्व सांगायचं आहे. एखाद्या ओळीमध्ये सांगू शकतो, मेक दिस रॅली अ ग्रँड सक्सेस फॉर द फ्लड अफेक्टेड ब्रदर अँड सिस्टर्स अँड बी अ होप टू दोज इन द डार्क. 9वा मुद्दा आहे सिग्नेचर लाईन, कम फॉरवर्ड, बी जनरस, गिव्ह देम सपोर्ट, लेट्स ओपन युअर हार्ट अँड हँड्स फॉर जनरस डोनेशन. 10th, promoted by JLA Foundation and IAHV have undertaken to help for flood relief. म्हणजे थोडक्यात विद्यार्थी मित्र हो, आपल्याला अपील तयार करत असताना विशिष्ट मुद्द्यांचा अंतर्भाव त्याच्यामध्ये करणं अत्यंत गरजेचं आहे. आता यानंतर क्वेश्चन बँकमध्ये विचारलेला पहिली अपील आहे पहा, प्रिपेअर ॲन अपील ऑन द टॉपिक से नो टू ड्रग्स with the help of the following points, 100 and 150 words. Overall harmful, psychological and physical disorders, infections, human actions through the facts are known, appeal to teenagers. ड्रग्स याच्या विरोधात आपल्याला एक आव्हानपत्रक तयार करायचं आहे, अपील तयार करायचं आहे. याच्यामध्ये खालील मुद्द्यांचा समावेश होणं अत्यंत महत्त्वाचं आहे. प्लीज सी याचं ॲन्सर आपल्याला कशा पद्धतीने लिहिता येईल. संपूर्ण उत्तर आपण हे चौकटीत लिहिणार आहोत. टायटल लिहिलं आहे, काही अक्षर ठळक लिहिलेले आहेत. प्लीज सी, से नो टू ड्रग्स, से यस टू लाईफ. एखादा सिम्बॉल आपल्याला जर पेनच्या साहाय्याने काढता आला तर एखादा सिम्बॉल आपण त्याच्यामध्ये वापरू शकतो. टायटल किंवा स्लोगननंतर आपल्याला अपील करायची आहे. डिअर टीनेजर्स, यूथ, ॲट अ प्रेझेंट टाईम ड्रग्ज ॲडिक्शन इज one of the major evils of society. It is spreading like cancer amongst the teenagers. The use of drugs hurt the body and the brain. Overall, the use drugs are not only harmful but also infectious, which leads towards death. Death हे आपण कॅपिटल अक्षरामध्ये दिलं आहे. अपील लेखन करत असताना काही अक्षर ठळक, काही अक्षर कॅपिटल किंवा अधोरेखितसुद्धा आपल्याला करता येतील. त्याच्यानंतर नाव चॉईस इज युअर्स, चूज डेथ ऑर लाईफ. खाली परत म्हटलेलं आहे पहा, इनटेक ऑफ ड्रग्ज इन एनी फॉर्म कॉजेस प्रॉब्लेम्स लाईक चेंज इन बिहेवियर, अँगर, टेकिंग अवे फ्रॉम फॅमिली अँड फ्रेंड्स अँड ड्रॉप इन हेल्थ and major infection like HIV. So, we appeal to all, you should win the race against the drugs. Drug lead you to death. It ruined health, family, friends and self. So, please stay away from drugs and live healthily. शेवट आपल्याला अशा पद्धतीने करता येईल. स्पष्ट ओळीमध्ये लिहायचं आहे, रिमेंबर युअर रिअल फ्रेंड नेवर वूड आस्क यू टू टेस्ट समथिंग दॅट बॅड फॉर यू अँड युअर हेल्थ. बी स्मार्ट, डोंट स्टार्ट ड्रग्स. शेवटीसुद्धा आपण काही स्लोगनचा वापर करू शकतो. गेट हेल्प नाव, डोंट वेट अंटिल इट्स टू लेट. म्हणजे विद्यार्थी मित्र हो, अपील लेखन करत असताना आपल्याला ठराविक गोष्टींचाच वापर करावायचा असतो. आव्हानपत्रक हे काही निबंधाच्या स्वरूपामध्ये असत नाही, परंतु याच्यामध्ये स्लोगन, वेगवेगळ्या सिम्बॉलचा वापर, काही विशिष्ट शब्दांचा वापर, ठळक अक्षरांचा वापर, अधोरेखित चिन्हांचा वापर, अशा पद्धतीनं आपलं आव्हानपत्रक अत्यंत आकर्षक आणि उठावदर्शक आपण करू शकतो आणि याच्या माध्यमातून आपल्याला 4 गुण मिळू शकतात. याच्यानंतरचे राहिलेले जे आव्हानपत्रक आहेत ही आपण याच्या पुढच्या पार्टमध्ये बघणार आहोत. टिल देन कीप वॉचिंग, कीप शेअरिंग. इंग्लिश विथ शिरगावे सर. थँक्यू व्हेरी मच. once again.
please like, share and subscribe.